शिट, आपल्याला फ्लाईट मोडवर टाकायला लागणार आहे, कारण की कोणाचा फोन आला मध्ये तर रेकॉर्डिंग पॉज होईल, जे की मला नको आहे. ओके, तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आपण चाललो आहे बोर्डी बीचला, जो की ऐरोलीपासून 142 किलोमीटरवर आहे, आणि जो खेळवा बीच वगैरे पालघरच्या तिकडे आहे त्याच्या पुढे हा बोर्डी बीच आहे. ठाण्याला आय गेस कोरमजवळ आम्हाला भेटायचं आहे सर्वांना. सो आता मला पियुषला भेटायचं आहे गरम मसाला हॉटेलजवळ. चला भेटूया. ओके मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही नोटीस नसेल केली, सायकलिंगसाठी आता इंडियामध्ये सुद्धा आय गेस आलेलं आहे, आणि आपण या स्क्रीनवर बघू शकतो स्टेप्स या फॉलो करायला लागणार. स्वाईप योर मोबाईल कार्ड, वेट फॉर LED टू टर्न रेड अँड ऑल दॅट. 4 स्टेप आहेत आय गेस. एक चांगली गोष्ट आहे, इंडिया सुधारतो आहे. ओके, गुड मॉर्निंग गाईज. आता कोरमला पोहोचलो आम्ही, आणि माझे मित्र आहेत ते सुद्धा आलेले आहेत. सो चला त्यांची ओळख करून देतो. हा सनील, पियुष, वैभव आणि संस्कार. सो अजून एक जण येतोय, त्याची वाट बघतोय. आता बघूया आता किती वेळ लागेल, आणि जर तो लवकर आला नाही तर आपण पुढे निघूया. तो आपल्याला भेटेल ऑन द वे, तो कॅच करेल. सो चलो. ओके, सो फायनली आपण आता पेट्रोल भरून निघालो आहोत ठाण्यावरून. सो पियुषकडे RS 200 आहे पल्सर, सनीलकडे FZ आहे, आणि जो वैभव आहे त्याच्याकडे त्याची बुलेट आहे 350 आय गेस. यार मॉर्निंग टाइम आणि एवढी गर्दी नको यार. आणि गुजरात हायवे पडल्यावर हे ट्रक्स वगैरे तर नॉर्मलच आहे. सो राईट नाऊ आय एम इन खारदुंगला पास. ओके, तर आपण फाउंटन हॉटेल जवळ आलो आहोत, आणि आता इथे जरा नाश्ता वगैरे करायला बसलो आहोत. सो भुर्जी पाव, चला जा खाऊन निघूया आपण. ॲक्च्युली इतक्या लवकर थांबायचा विचार नव्हता, पण जे आमचे दोन रायडर होते ऑलरेडी थांबलेले, म्हणजे ठीक आहे चला एक नाश्ता करूनच आता निघूया. सो हा बघूया नॉनस्टॉप नेक्स्ट स्पॉट. चलो ओके. फायनली आपण नाश्ता वगैरे करून निघालो आहोत. या ट्रॅफिकमधून निघायचं बाबा तेवढंच एक मोठं टार्गेट आहे सध्याला. जस्ट फाउंटन हॉटेल सोडलं आम्ही, आणि आता ॲक्च्युअल राईड सुरू झाली आपली, दमन राईड. चलो. अ फ्यू इंचेस लेटर. तर झालं असं की आम्ही दोघं पडलो आहे मागे, आणि बाकीचे मोठे मोठे बाईक्सवाले मोजो वगैरे आहेत भाई, सपासप गेलेत निघून पुढे. ह्याची FZ ॲक्च्युली, पण हा स्लोच चालवतो. बरं झालं मला सोबतीला. चल चल. पाच मिनिटांपूर्वी एवढा धो धो पाऊस पडत होता मागे की मी पटापट कॅमेरा केसिंग चेंज केली, रेनकोट वगैरे घातलं, आणि पुढे आलो 5 मिनिटंच फक्त, मॅक्स टू मॅक्स 5 मिनिटं, आणि पाऊस गेलेला आहे.
कावासाकी कावासाकी अरे बाबू हे काय झालंय म्हणजे आपण महाराष्ट्र आणि गुजरातच्या बॉर्डरवर आलो आहोत सो पुढे 5 मिनिटावरच बॉर्डर चेकिंग आहे आपली नसेल मला फोर व्हीलरची वगैरे असतं क्या बात रेलवे क्रॉसिंग काय मस्त बोट बनवली आहे ह्यांनी यो सांग ओके तर मित्रांनो आपण आता जो जंपुरे बीच आहे तिकडे पोहोचलो आहोत आणि बाईक्स वगैरे इकडे पार्क केलेल्या आहेत आणि इथून एंट्रन्स आहे सो चला जाऊया आणि ते खूप मस्त वेळे त्यांनी जसं आय लव मुंबई असं आहे तसं आय लव दमन असंही बनवलं आहे बघूया चला आणि पुढे बीचवर पण जाऊया ॲक्च्युली आता हाय टाईड आहे लो टाईड असते तर मजा आली असते थोडं आतमध्ये जात आलं बट ठीक आहे चल ओके तर आपण आता इथे बीचवर आलो आहे शॅकमध्ये थांबलो आहे जरा बॅग्स वगैरे ठेवल्या आणि आता बीचवर चाललो आहे ॲक्च्युली ऊन भरपूर आहे यार आणि त्यामुळे जरा मूड डाऊन झाला आहे आणि थकल्यासारखं पण झालं आहे थोडं जरा पाण्यात पाय बुडून होते ओके सो इट्स टाइम टू लीव दमन बीच बीच वगैरे ॲक्च्युली मस्त होता छान होता
फक्त थोडं ऊन होतं त्यामुळे बीचवर जायचं मन नाही केलं. ओके सो मित्रांनो, आपण आलो आहोत एका लेक जवळ. ह्या लेकचं नाव ऍक्च्युली मला माहीत नाही, काय नाव? मिरासोल लेक गार्डन. मिरासोल, ओके. सो ऍक्च्युली गार्डन क्लास आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि गार्डनच्या एरियामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या ऍक्टिव्हिटीज, ॲडव्हेंचरस ऍक्टिव्हिटीज करायला भेटू शकतात. आणि जसं की बोटिंग्स अँड ऑल तुम्ही बघू शकता इथं. सो ते करता येईल. अजून काय? ओके तर मित्रांनो, आता आपण जो मिरासोल लेक होता तो बघितला आहे आणि बाहेर पडलो आहे. आता 6:30 वाजले आहेत, ॲक्च्युली 6:20 झाले आहेत, बट 6:30 पकडू आपण. सो आता निघूया, मे बी 2.5 hours ते 3.5 तास ते 3 तास लागतील आपल्याला पोहोचायला जर आपण नॉनस्टॉप गेलो तर. सो 2.5 तास लागतील का रे? 2.5 ते 3 तास पकडून चालूया. OMG, काय लाईट आहे यार, काय लाईट आहे यार, क्लास एक नंबर. हा हेडलॅम्प एक नंबर आहेत. आता वाटतंय गुगलने जो रस्ता दाखवलाय ना, तो महागात पडतोय. म्हणजे भरपूर खड्डे आहेत रस्त्यावर आणि त्यामुळेच आम्ही लवकर पोहोचू नाही शकत ना, प्रॉब्लेम तो आहे. रेल्वे रूळ क्रॉस करताना आहे ना एक मजा वेगळी असते रे. माहीत नाही, एक बचपन छोट लहान मुलांसारखा आनंद होतो रोड क्रॉस करायला घेतलं की. सो ओके समजानो, फायनली आपण जो ऐरोली मुलुंड ब्रिजचा टोल नाका आहे तो क्रॉस केलेला आहे आणि पुढच्या 10 मिनिटातच आपण घरी पोहोचेल. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि प्लीज मित्रांनो, जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके चला, मी माझा ब्लॉग इथेच संपवतोय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत राईड सेफ, राईड हार्ड. जय महाराष्ट्र.